आपण पाहणार आहोत टेन्स. मागील व्हिडिओमध्ये आपण प्रेझेंट कंटिन्युअस पाहिलो. आता आपल्याला फ्युचर कंटिन्युअस पाहिजे, मीन्स कंटिन्युअस फ्युचर पाहिजे. कंटिन्युअस फ्युचर. क्रियापदाचा काळ हा क्रिया घडण्याची वेळ, क्षण यावरून काळाचे मुख्य 3 प्रकार पडतात. पहिला आहे प्रेझेंट टेन्स, दुसरा आहे पास्ट टेन्स आणि फ्युचर टेन्स. म्हणजे 3 टेन्सचे 4 उपप्रकार आहेत. सिंपल टेन्स, कंटिन्युअस टेन्स, परफेक्ट टेन्स आणि परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. परफेक्ट कंटिन्युअस टेन्स आहे. त्यानंतर आपण आता आपण पाहणार आहोत कंटिन्युअस फ्युचर टेन्स. आपण पाहणार आहोत कंटिन्युअस फ्युचर टेन्स. आपण कंटिन्युअस फ्युचर टेन्स पाहणार आहोत. आता आपण कंटिन्युअस फ्युचर टेन्स म्हणजे काय, तर चालू अपूर्ण भविष्यकाळ. चला तर मग पाहूया. कंटिन्युअस imperfect progressive future means चालू अपूर्ण भविष्यकाळ. चालू अपूर्ण भविष्यकाळाचा हा फॉर्म्युला आहे. याच्या अगोदर आपण पाहिला कंटिन्युअस प्रेझेंट, कंटिन्युअस पास्ट, कंटिन्युअस आता फ्युचर पाहिलं. त्याचा फॉर्म्युला आहे शॅल विल प्लस बी प्लस मेन ऑर फर्स्ट प्लस आयएनजी प्लस ओ प्लस सी. हा त्याचा फॉर्म्युला आहे. या टेन्सचा हा फॉर्म्युला आहे. सब्जेक्ट प्लस शॅल विल प्लस बी प्लस मेन ऑर फर्स्ट प्लस आयएनजी प्लस ओ प्लस सी. हा याचा फॉर्म्युला आहे. या काळामध्ये क्रियापदाचा त या अक्षराने होतो. क्रियापदाचा त या अक्षराने शेवट होतो. यावरून अपूर्ण चालू काळ निश्चित होतो. आणि वाक्याच्या शेवटी असेल, असू, असतील, असाल इत्यादी शब्द येतो. मीन्स कसं, मी काम करेन, आय शॅल बी वर्किंग. मी काम करत आहे. मी काम करत आहे कसं होणार, आय शॅल बी वर्किंग. करत असेल मी काम करत असेल कसं होईल, त पासून असेन, असू, असतील, असेल इत्यादी शब्द येत असतील तर तो कंटिन्युअस imperfect progressive future टेन्स असतो. चालू अपूर्ण भविष्यकाळ. त्याचा फॉर्म्युला सब्जेक्ट प्लस शॅल विल प्लस बी प्लस मेन ऑर फर्स्ट प्लस आयएनजी प्लस ओ प्लस सी. या काळामध्ये क्रियापदाचा वापर त या अक्षराने होतो आणि यावरून अपूर्ण चालू भविष्यकाळ निश्चित होतो. आणि वाक्याचा शेवट असेन, असू, असतील, असाल इत्यादी शब्दाने होतो. नेक्स्ट पाहूया आपण.
जर एखादी क्रिया भविष्यकाळात घडते जर एखादी क्रिया भविष्यकाळात घडत किंवा चालू अपूर्ण असेल त्यास अपूर्ण चालू भविष्यकाळ म्हणतो. एक्झाम्पल: मी काम करत असेल. कसं होईल? आय शाल बी वर्किंग. मी काम करत असेल उद्या. मी उद्या काम करत असेल. आय शाल बी वर्किंग. आय शाल बी वर्किंग ॲट टुमॉरो. उद्या म्हणलं ना? हां, टुमॉरो. If the action will be going on continuous in future is called continuous future tense. आता याचे रूल्स पाहूया आपण. या काळामध्ये क्रियापदाचे चौथे रूप असते. चौथे रूप मीन्स मेन ऑफ फर्स्ट प्लस ING वापरतात. जर करता आय व यू देत असेल तर शाल बी चा वापर करतात. जर करता यू शी इट दे येत असेल तर विल बीचा वापर करतात. विल बीचा वापर करतात. या काळामध्ये क्रियापदाचा शेवट त या अक्षराने होतो. यावरून अपूर्ण चालू काळ निश्चित होतो आणि वाक्याचा शेवट असेल, असू, असतील, असाल इत्यादी शब्दांनी होतो. त्यास आपण कंटिन्युअस इम्परफेक्ट प्रोग्रेसिव्ह फ्युचर टेन्स म्हणतो. भविष्यकाळातील वेळेच्या एका टोकाला एखादी क्रिया किंवा कृती चालू असेल हे सांगण्यासाठी या काळाचा उपयोग होतो. जसं की मी ते काम करत असेल. काम मी ते वर्गपाठ करत असेल. आय शॅल बी completing वाक्य काय म्हणलं मी? दुसरं वाक्य. मी उद्या येत असेल. आय शॅल बी कमिंग टुडे. नेक्स्ट आपण हे महत्वाचं आहे. त पासून असेन, असू, असतील हे जर येत असेल तर फ्युचर टेन्स म्हणतो. एक्झाम्पल पाहूया आपण. दे विल बी कमिंग. They will be coming to class tomorrow at 5 PM. ते उद्या क्लासला येत असतील 5 वाजेपर्यंत. ते उद्या 5 वाजेपर्यंत क्लासला येत असतील. My father will be reading newspaper in morning tomorrow. माझे वडील उद्या सकाळी न्यूजपेपर वाचत असतील. What will you be having a breakfast? तुम्ही तुमच्या नाश्त्यामध्ये काय घेत असता? भविष्यकाळात वेळ आणि एका टोकाची एखादी क्रिया चालू असेल हे सांगण्यासाठी
भविष्यकाळाचा वापर करतो. भविष्यकाळात वेळाच्या एका टोकाला एखादी क्रिया चालू असेल हे सांगण्यासाठी चालू आहे हे भविष्यकाळात वापरतात. एक्झाम्पल, I shall be doing my homework at the field. I shall be doing my homework at the field. मी माझा गृहपाठ 8 वाजेपर्यंत कंप्लीट करत असेल. He will be reading at the Times of India. ती टाइम्स ऑफ इंडिया वाचत असेल. He, when I get home, my children will be playing. जेव्हा मी घरी गेलो, माझे मुलं खेळ खेळत होते. खेळता खेळता असतील. नेक्स्ट, it is used to express a future event which is planned in advance. नियोजित भविष्यकालीन क्रिया सांगण्यासाठी अपूर्ण भविष्यकाळाचा वापर केला जातो. नियोजित भविष्यकालीन क्रिया सांगण्यासाठी अपूर्ण भविष्यकाळाचा वापर केला जातो. कसं? Mr. Virat Kohli will be staying in London next month. विराट कोहली पुढल्या महिन्यामध्ये लंडनमध्ये थांबतील. सेकंड, मिस्टर नरेंद्र मोदी will be staying at the Shimla next month. नरेंद्र मोदी पुढल्या महिन्यामध्ये शिमलामध्ये थांबत असतील. विराट कोहली will be staying in London next month. विराट कोहली पुढल्या महिन्यामध्ये लंडनमध्ये थांबत असतील. I shall be staying here till Sunday. मी इथं संडेपर्यंत थांबत असेल. Ajay will be meeting us next month. Ajay will be meeting. अजय पुढल्या महिन्यामध्ये आमची मीटिंग घेत असेल. नियोजित भविष्यकालीन क्रिया सांगण्यासाठी अपूर्ण भविष्यकाळाचा वापर केला जातो. नेक्स्ट आपण पाहणार आहोत सर्वात महत्त्वाचा फॉर्म्युला. आता आपण पाहणार आहोत प्रोग्रेसिव्ह इम्परफेक्ट कंटिन्युअस फ्युचर टेन्सचा फॉर्म्युला. हो का? सब्जेक्ट प्लस shall will प्लस be प्लस main verb first प्लस ing प्लस o प्लस c. प्रश्न, shall oblique will प्लस सब्जेक्ट प्लस be प्लस main verb first प्लस ing प्लस o प्लस c. नकार, सब्जेक्ट प्लस shall oblique will प्लस not प्लस be प्लस main verb first प्लस ing प्लस o प्लस c. प्रश्नार्थक नकार, shall be प्लस shall oblique will प्लस सब्जेक्ट प्लस not प्लस be प्लस main verb first प्लस ing प्लस o प्लस c. सब्जेक्ट प्लस WH प्रश्न, WH प्लस shall be oblique प्लस सब्जेक्ट प्लस be प्लस main verb first ing प्लस o प्लस c. WH प्रश्नार्थक नकार, WH प्लस shall oblique will प्लस सब्जेक्ट प्लस not प्लस be प्लस main verb first ing प्लस o प्लस c.
अशा प्रकारे आपण कंटिन्युअस इम्परफेक्ट प्रोग्रेसिव्ह फ्युचर टेन्स संपलेला आहे. चालू ऑब्लिक अपूर्ण भविष्यकाळ हा संपलेला आहे. एक वेळेस फॉर्म्युला पाहूया. सॉरी आपल्याला याचे सेंटेन्सेस पाहायचे आहेत. तुम्ही याचा स्क्रीनशॉट घ्या. नेक्स्ट, नवनाथ दररोज भगवद्गीता वाचत असेल. नवनाथ will be reading भगवद्गीता every day. नवनाथ दररोज भगवद्गीता असेल का? असेल का? असेल का? वाचत असेल का? Will Navnath be reading Bhagavad Gita every day? Navnath दररोज भगवद्गीता वाचत नसेल. Navnath will not be reading Bhagavad Gita every day. नवनाथ दररोज भगवद्गीता वाचत नसेल का? Will Navnath not be reading Bhagavad Gita every day? कोण दररोज भगवद्गीता वाचत असेल? Who will be reading Bhagavad Gita every day? कोण भगवद्गीता दररोज वाचत नसेल? नसेल. Who will not be reading Bhagavad Gita every day? नसेल. means continuous future. नसेल. असेल. आहे continuous present. होता continuous past. आणि होत असेल means continuous future. अशा प्रकारे हा तिन्ही टेन्स आपले कंप्लीट झालेले आहेत. तुम्ही एक वेळेस एक्झाम्पल लिहून घ्या. अशा प्रकारे कंटिन्युअस इम्परफेक्ट फ्युचर, कंटिन्युअस इम्परफेक्ट प्रोग्रेसिव्ह फ्युचर टेन्स हा संपलेला आहे. चालू अपूर्ण भविष्यकाळ.